शालेय पुस्तकातील बालकवींची कविता विस्मरणीय आहे आणि त्यात श्रावण महिना आला की ती आपसुकच आठवते कारण त्यात श्रावण महिन्याचं सुंदर वर्णन केलेलं आहे आणि त्याची चाल पण चांगली असल्यामुळे ती आठवण राहते तर ती अशा प्रकारे आहे श्रावण हर्षमानसि हर्ष मानसि हिरवदा कडे क्षणात् हि ते सरसर शिरवे क्षणात् पडे वरती बगता इन्द्रधनु गो विन मंगल विनलासे काय बांदिले, नभो मण्डपी कुणिभासे जाला सूर्यास्तवाटतो सा सातिडे तरुशिखरान्वर हुंसघरान्वर पिवये पिबे ऊन पडे उठति वरति जलदान्वरति अनन्तसन्ध्या रागपः सर्वनभान्वरखिले चे पलाकमाला उडताभासे कल्पसुमाञ्ची माचिते उतरुनि हवनि वरति ग्रहगोलचिकी कमते फड् फड् करुनि भिजले पंख पङ्खपाखरे सावरति सुन्दरहरिणि निज निजबाळान् सह बागडति खिल्लारेहि सरतीराणि गोपहि गाणि गात फिरे मञ्जुलपावा गातयां च श्रावणमहिमा एकसुरे सुवर्णचम्पक रम्यकेवडादरवळला विपिनी रम्य केवडादर वळला पारिजात हि भगता भामा रोषमनी चा मा वळलारपरीघु निहति परोपकण्ठे शुद्धमती सुन्दरबालाया फुलमाला रम्यफुले पत्री खुडति देवदर्शना गति ललना हर्षमायिना हृदयात् वदनी च वा श्रवण महिन्त कसे वाटले तुम्हारा नक्की संगा